बातमी आहे नवरात्र उत्सव निमित्ताने आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने आयोजित लय भारी 1 मिनिट गेम शोची 17 ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या माळेचे औचित्य साधून आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यालय नेहरू नगर पिंपरी व स्वामी विवेकानंद पार्क चिंतामणी चौक वाल्लेकरवाडी येथे परिसरातील महिलांसाठी लय भारी 1 मिनिट गेम शोचे आयोजन करण्यात आले। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना, नेहा पवार मुख्याध्यापिका, वैशाली घोडेकर नगरसेविका उपस्थित होत्या। या शो मध्ये होणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये महिलांनी सहभागी होऊन बक्षिसे मिळवली। या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी पूनम जाधव, शशिकला शिंदे, वैशाली पाटील, सपना जवादे, जयश्री पाटील, छाया खिलारे व आरती शेटके यांनी केले। या गेम शो मध्ये सहभागी महिलांनी केलेली धमाल मस्ती पाहुयात। आपला आवाज आपली सखी तसेच बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या संयुक्त विद्यमानाने नवरात्री निमित्ताने महिलांकरिता विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जे आहे महिलांकरिता विविध खेळांचे आयोजन करण्यात आले। बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखी यांच्याकडून नेहरू नगर येथील महिलांकरिता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले। आपल्यासोबत काही महिला आहेत जे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत। ताई, तुमचं नाव काय? सविता महागडे, कुठून आलात तुम्ही? नेहरू नगर। काय सांगाल, आज बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखीकडून हे जे विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते नवरात्रीचे औचित्य साधून, आज तुम्ही लाल रंगाची साडी घातली, काय सांगाल? खूप आनंद होतोय कारण लय भारी एक धमाल शो हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलात आणि सर्व महिलांनाच याचा खरंच खूप आनंद झाला असेल, कारण घरात बसून जर महिला एन्जॉय करत नसतील तर आपण बाहेर जाऊन पण त्यांना चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि आमच्याच इथे हा कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला सहभागी होता आलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते। आणि या अशाच व्यासपीठामुळे आपल्या महिलांमधले सगळे गुण आपल्याला बाहेर काढता येतील किंवा हे जे खेळ आहेत या खेळांचा आनंद सुद्धा सगळ्या महिलांना घेता येईल। ताई, तुमचं नाव काय? तुम्ही देखील खेळामध्ये सहभागी होता, काय सांगाल, तुम्हाला कुठला नंबर भेटला? मी फुगे फोडण्याच्या कार्यक्रमात भाग घेतला होता। फुगे फोडले मी, खूप छान आनंद घेतला, खूप मी विनर ठरले त्याच्यामध्ये। खूप छान हा शो म्हणजे खूप छान होता, खूप आनंद घेतला। प्रत्येक खेळाला आम्ही भाग घेतो, नंबर येऊ न येऊ पण आम्ही आनंद त्यातनं उपभोगतो, कारण तिथं आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे खेळण्यासाठी। खूप छान वाटलं, त्यात मी एक गिफ्ट मिळवलं। आपला आवाज आपल्या सखीतर्फे वसंतदादा पाटील शाळेमध्ये गेम शो घेण्यात आलेला, त्याच्यामध्ये संगीत खुर्चीमध्ये मी भाग घेतला होता। बरेच गेम घेण्यात आलेले, डेकोरेशन, मेकअप, पप्पी गेम हा मला खूप आवडला, जो मी पहिल्यांदाच इथे अनुभवला।
पप्पीमध्ये अशी लिपस्टिक लावायची होती आणि कोऱ्या पेपरवर असे आपले लिप्स उठवायचे होते. मग ते किती एका ॲट अ टाईम किती तुम्ही उठवायचे आणि त्याला बक्षीस होतं त्याच्यामध्ये. नाही, मी त्याच्यामध्ये सहभागी नव्हते, पण मी बसून खूप मजा केली आणि मी प्रथमच तो अनुभवला, त्यामुळे मला खूप छान वाटलं. मी संगीत खुर्चीमध्ये भाग घेतला होता आणि बाकी अजून एक उखाणा पण बोलला होता त्याच्यामध्ये, असेच इन जनरलमध्ये. आणि खूप सुंदर सुंदर गेम झाले आणि खूप एन्जॉय केलं. मस्त महिलांनी अगदी तळ्यात मळ्यात हा गेम पण फार सुंदर केला. रिंगचा गेम होता, आपल्या अंगावरून रिंग काढून ती टाकायची होती. इतके सुंदर सुंदर गेम आणि आपला आवाज आपली सखी नेहमी महिलांना उत्स्फूर्त करत असते आणि मी खूप दरवर्षी विनर असते, हे माझं सौभाग्य आहे. आणि मी खूप लाल साड्या म्हणजे खूप लाल बऱ्या नवदुर्ग शक्तीचं प्रतीक, नवदुर्गेचं प्रतीक आहे लाल साडी आणि खूप सुंदर वाटलो. आजचा कार्यक्रम खूप मस्तच झाला एकदम. नवरात्रीचं औचित्य साधून इथे जो हा गेम आयोजित केला आहे, तर यामध्ये खूप आनंद झाला खेळताना. म्हणजे रोजच्या रहाटगाडग्यातून एक काहीतरी विरंगुळा मिळाला आणि वेगळं काहीतरी स्वतःसाठी वेळ द्यायला मिळाला. खूपच छान ऑर्गनायझेशन होतं आणि बाफना ज्वेलर्स हे आपल्या सर्व सख्यांचं स्वप्न पूर्ण करत आहेत. कमीत कमी वज्रामध्ये आपली दागिन्यांची हौस भागवत आहेत. लिपस्टिकचा गेम होता माझा, त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला. मॅडमने अतिशय छान प्रकारे गेम ठेवले. त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळा घरात म्हणजे नुसतं घरात बसून काम करतो, पण मॅडममुळे आम्ही थोडंसं स्वतःसाठी वेळ काढतोय. खूप छान वाटतंय. हो, त्यांनी योजना खूप चांगल्या प्रकारे सांगितली. आता इथून पुढे आम्ही तिथे नक्कीच जाऊन खरेदी करणार आणि आमच्या बरोबरच्या महिलांना पण सांगून आम्ही त्यांना तिथे भिशी योजना चालू करायला सांगणार आणि खरेदी करा असं सांगणार. मी संगीत खुर्ची या खेळामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि मला खूप आनंद झाला, कारण माझं वय वर्ष 75 आहे. तरी पण मी याच्यामध्ये सहभागी झाले आणि प्रथम क्रमांक मिळाला मला. पण मी बापना ज्वेलर्सवाल्याकडनं एवढं सांगू शकते की माझ्या सुनेसाठी मी काहीतरी दागिने खरेदी करणार आहे, एवढं नक्कीच. आपला आवाज आपली सखी याच्या संचालिका संगीताताई तरडे ह्या नेहमीच महिलांसाठी काही ना काही विविध असे कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतात आणि आजचाच कार्यक्रम नवरात्रीसाठी जो स्पेशल होता तो खूप सुंदर असं झालेला आहे. आणि स्पेशल म्हणजे बापना ज्वेलर्ससाठी जर बोलायचं म्हणलं तर मी आज पहिल्यांदा ऐकलं की त्यांनी फक्त 1.25 तोळ्यामध्ये 4 बांगड्या महिलांसाठी तयार केलेल्या आहेत, म्हणजे सुंदर अशी डिझाईन. तर मी नक्कीच त्यांच्याकडे भिशी लावणार आणि त्या बांगड्या स्वतःला करणार आहे. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे आपण अदर ज्वेलर्सवाल्यांकडे गेलो तर भिशी योजना जर बघितली तर 12 महिने आपण पैसे भरायचे आणि 13व्या महिन्यातले पैसे त्यांच्याकडनं भेटतात. पण मी पहिल्यांदा अशी भिशी बघितली की 11 महिने फक्त आपण भरणार आहोत आणि 12व्या महिन्यात त्यांच्याकडनं आपल्याला पैसे भेटणार. ही योजना मला त्यांची खूप आवडलेली आहे. मी नक्की स्वतःही भिशी लावणार आणि माझ्या मैत्रिणींनाही मी भिशी लावायला सांगणार आहे. आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स यांचे सर्वप्रथम मी आभार मानते, कारण त्या नेहमीच आपला आवाज आपली सखी महिलांसाठी कार्यक्रम आयोजित करतात आणि आजचा कार्यक्रमही उत्तम झाला. सर्व महिलांनी त्याच्यात अतिशय उत्तम सादरीकरण केलं. काहींना बक्षिसं मिळाली, काही थोड्यासाठी राहिली, पण सगळ्यांनी आनंदाने आणि उत्साहाने यात सहभाग घेतला आणि आपल्या घरकाम सोडून आपला आवाज आपली सखी ज्या योजना राबवते त्या खरंच उत्तम आहेत. आणि बाफना ज्वेलर्सनी जी स्कीम सांगितली ती पण उत्तम आहे की आपल्याला बचतीतून सोनं खरेदी करता येईल. आणि जी चेन सिस्टीम सांगितली की बाबा 5 महिला घेतल्या, 5 महिलांना त्यात जर मी जमा केलं तर मलाही उत्तम बक्षीस आणि ते घर बसल्या काहीतरी उत्पन्नाचा सोर्स आणि सगळ्याच आपल्याबरोबर आपल्या मैत्रिणींचीही सोन्या खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल, हे यातनं शक्य होईल. म्हणून मी बाफना ज्वेलर्सचे आभार मानते आणि आपला आवाज आपली सखी यांचेही धन्यवाद मानते.